नाथसाहेब म्हणतात, नाथ महाराज म्हणतात की हरी बोला देता, हरी बोला घेता, हासता खेळता हरी बोला, हरी बोला गाता, हरी बोला खाता, सर्व कार्य करिता हरी बोला, हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, उठता बैसता हरी बोला, हरी बोला जनी, हरी बोला विजनी, एका जनार्दनी हरी बोला. म्हणून तर पंडित शौनकजी अभिषेकी आणि विदुषी मंजुषा कुलकर्णी पाटील यांच्या सुश्राव्य गायनातून त्याच हरीचं गुणगान करूया. ह्या पंढरीला जाणाऱ्या वारीमध्ये जय जय राम कृष्ण हरी या गजरातून. महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भव सर्वलोकैकनाथ. अलंकापुरी पुण्यभूमि पवित्र, अलंकापुरी पुण्यभूमि पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरि, जय जय राम कृष्ण हरि, जय जय राम कृष्ण हरि, जय जय राम कृष्ण कृष्ण हरि, जय जय राम कृष्ण हरि, जय जय राम कृष्ण हरि.
जय जय राम जय राम राम जय जय राम राम हो जय जय राम राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि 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 जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण राम राम जय जय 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 राम कृष्ण हरि जय जय राम जय जय राम राम जय जय राम कृष्ण कृष्ण हरि जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण जय
जगदंबाराया, तुझ्यासारखंच आज मलाही दर्शन झालं बरं. आणि म्हणून तर मला आज तुझाच अभंग गावासा वाटतो, म्हणावंसं वाटतं. रूप पाहत आलोचने सुख झाले हो साजन. बहुता सुकृता